सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे द रायडर निखिल. भरपूर दिवसांनी आज राईडचा प्लॅन झाला आहे. आज आहे श्रावण महिन्यातील सोमवार आणि त्यामुळे आम्ही आजचं लोकेशन पण तसं ठरवलं आहे. आम्ही आज चाललो आहोत भीमाशंकर येथे. माझ्या घरापासून साधारणतः 166 किलोमीटरवर भीमाशंकर आहे. बाहेर सकाळपासून पावसाचं वातावरण असल्यामुळे रेनकोट घालूनच मी निघालो आहे. भीमाशंकर हे पुणे जिल्ह्यात असून पुणे जिल्ह्याच्या खेड तालुक्यात आहे. भारतातील 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. या ज्योतिर्लिंगांमधून पश्चिमी महाराष्ट्रातील प्रमुख नद्यांपैकी एक अशी भीमा नदी उगम पावते. भीमाशंकर हे ठिकाण सह्याद्रीच्या प्रमुख रांगेत असून अतिशय घनदाट अरण्याने वेढलेले आहे. अशा ह्या ठिकाणाला भेट देण्यासाठी आपण आज चाललो आहोत. मागच्या वेळी पण लोणावळ्याला संडे राईड केली होती, परंतु तिथे सर्व पॉईंट्स बंद असल्यामुळे आणि माझ्या गोप्रोचा जो काही मी अँगल सेट केला होता तो बरोबर नाही आला, त्याच्यामुळे मागचा व्लॉग मी टाकला नाही. पण आता बघूया, जाऊया भीमाशंकर इथे. तिथे मंदिर उघडं आहे की नाही ते आपण बघू. सध्या आपली यूट्यूब फॅमिली तेवढी मोठी नाही, तरी पण सार्थक जो माझी व्हिडिओ आवर्जून बघतो, सार्थक जर तू ही व्हिडिओ बघत असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक कर. ह्या राईडमध्ये आपल्यासोबत अजून 5 रायडर आहेत जे आपल्याला पुढे हायवेवर मिळतील. तर चला जाऊया, त्यांच्यासोबत मीटअप करू आणि नंतर राईडला पुन्हा एकदा सुरुवात करू. आता आपण हायवेला पोचलो आहोत. समोर आपले रायडिंग पार्टनर दिसत आहेत. सोबत एखादी सेल्फी वगैरे काढू आणि त्यानंतर राईडला सुरुवात करू. सध्या रस्त्यांची कंडिशन एकदम छान आहे, पण बघूया पुढे आपल्याला कसे रस्ते मिळतात ते. बहुतेक राईडमध्ये आपल्याला हेच रस्ते बघायला मिळतात, कारण आपल्या राईडची सुरुवातच ह्या रस्त्याने होते. तरी आपण थोडे पुढे जाऊन नवीन रस्त्यांचा अनुभव घेऊ. पाऊस थोडा मागेच थांबला होता, परंतु थोडा डिस्टन्स कव्हर करायचा होता, कारण बाकीचे जे काही आपले ग्रुपचे पार्टनर आहेत, रायडिंग पार्टनर, ते माझ्यापेक्षा भरपूर पुढे गेलेले आहेत. त्याच्यासाठी मी गोप्रो काढला नव्हता, परंतु आता गोप्रो काढलेला आहे. बघू थोडा इथे विचारतो. आम्ही या रूटला तरी फर्स्ट टाईम आलेलो आहे. भीमाशंकर हां, तिथं डाव्या बाजूला आहे, डाव्या बाजूला. ठीक आहे. हां, तिथे बोर्ड लावलेले आहेत ना, पण ठीक आहे. हो, चालेल चालेल. तर आता आपण थांबलो शिवनेरी मिसल या हॉटेलमध्ये.
मिसल खाण्याचा प्लॅन आहे सध्या. बघू शकता आता बाईक्स. नाश्ता वगैरे करून झाला आहे. मिसल खाली अतिशय सुंदर अशी मिसल होती. हॉटेलवरनं निघालो तेव्हा पण पाऊस पडत होता थोडा थोडा, पण आता इथं पाऊस तर थांबलेला दिसतोय. त्याच्यामुळे गाडी थांबवून गोप्रोवरचा कवर काढलेला आहे. बाकी रायडर गेले आहेत सध्या पुढे, जास्त पुढे नाही गेले, 400-500 मीटरवर असतील बस. त्यांना अगोदर कवर करू, कारण या गोप्रोला कव्हर करण्याच्या नादात मी सर्वांच्या मागे राहतोय. तरी वातावरण एकदम साफ दिसतोय. पाऊस आता किती वेळ नाही येणार बघू आपण, पण पाऊस आला की गोप्रो आतमध्ये टाकायला लागेल आपल्याला पुन्हा एकदा. मी अजूनपर्यंत मोबाईल होल्डर बसवलेला नाही आहे, त्यामुळे मॅप मला बघता येणार नाही. जे का आपले पार्टनर पुढे गेले आहे त्यांना कव्हर करायला लागेल. असा रस्ता मिळाला की सावकाश चालवणं म्हणजे मुश्किल आहे. रस्ता नवीन असल्यामुळे सावकाश बघत गेलेलं चांगला, कारण आपल्याला अंदाज नाही पुढे वळण आहे काय आहे, गाड्या कुठून येतात अचानक, ते समजणं खूप मुश्किल जातं. आपले रायडिंग पार्टनर्स पुढे दिसत आहेत, म्हणजे मी नक्कीच रस्ता भरकटलेलो नाही. MIDC एरिया आहे हा. समोर बघू शकता भला मोठा असा डोंगर आहे. इथून अजूनपर्यंत तरी भीमाशंकरचा बोर्ड कुठेच दिसलेला नाही मला. समोरच्या गाड्यांचा चिखल उडत आहे गोप्रोवर आणि माझ्यावर सुद्धा, त्यामुळं वारंवार गोप्रो साफ करायला लागतोय. मगाशी माझा गोप्रो ऑफ होता, पण मागेच एकाने म्हणजे असाच काहीतरी चिखल होता, एवढा पण नव्हता, परंतु त्याने अचानक स्कूटीवाल्याने ब्रेक दाबला की काय केला माहिती नाही, अचानक त्याची गाडी स्किड झाली आणि तो पडला. नशीब त्याचे की समोरून तेवढ्यात कुठलीच गाडी किंवा मागून पण गाडी नाही आली. अशा वेळी तुम्हाला फक्त रायडिंग गेट्स आणि तुमचे नशीबच तुम्हाला वाचवू शकते. लडाखची सुरुवात झाल्यासारखी वाटते आता इथे. शेती आहे इथे, काय लावलेलं आहे माहिती नाही, कारण आपल्याकडे तर फक्त भाताची शेती होते. बघू शकता तिथे गाय बैल चरताना दिसत आहेत. समोर बघू शकता डोंगरावर धुकं पसरताना, जसं मगाशी आपण लोणावळ्यामध्ये बघितला होता. सिटी दिसत होती, बहुतेक लोणावळा सिटी असेल, कन्फर्म नाही. त्याच्यानंतर लगेच तिथं पूर्ण इतका धुका झाला की एकही बिल्डिंग तिथली दिसत नव्हती. त्याच्यानंतर थोड्याच वेळात आम्ही तिथनं निघालो. बाकीचे पार्टनर्स गेले आपले पुढे आणि मी थोडा गोप्रोला पिशवी गुंडाळत राहिलो. तेवढ्यात समोर अचानक भरपूर धुका आला. इतका धुका होते की जवळजवळ 4 ते 5 मीटरवरची समोरची गाडी दिसत नव्हती, इतका धुका पसरला होता. त्यामुळे तिथे थोडा स्पीड कमी करावा लागला मला. राईडला सुरुवात केली तेव्हापासून सर्वच रोड अतिशय छान अशा कंडिशनमध्ये आहेत. इथनं उजव्या बाजूला वळायचं आहे. गुगल मॅपच्या साहाय्याने आम्ही चाललेलो आहोत, तर गुगल आंटी कुठपर्यंत आम्हाला नेऊन ठेवते ते बघायचं आहे. कारण भरपूर वेळा असं होतं की आपण टाकतो एक डेस्टिनेशन आणि गुगल आपल्याला दुसऱ्याच ठिकाणी नेऊन सोडते. असं बऱ्याच वेळेला झालं आहे माझ्या बाबतीत पण. त्यामुळे गुगल मॅप्स लावून पण जे काही आपले लोकल्स असतात त्यांना विचारलेलं कधी पण चांगलं, कारण ते तिथलेच रहिवासी असल्यामुळे ते आपल्याला प्रॉपर गाईड करतील. तेवढं उतार आपल्याला समोर दिसत आहे. समोर बघू शकता दृश्य, नदी दिसत आहे कुठली तरी, नाव नाही माहिती, परंतु पुढे जर दिसलं नदीचं नाव तर मी निश्चितच सांगेन. अतिशय सुंदर असा ब्रिज बघू शकता तुम्ही, ज्या ब्रिजवरनं आपण आता चाललेलो आहोत. पाणी तितकंसं भरलेलं नाही आहे त्या नदीमध्ये पावसाला असून सुद्धा.
कारण शक्यतो इकडे पावसाचं प्रमाण बहुतेक तरी कमी असेल, कदाचित त्याच्यामुळे नदीमध्ये पाणी कमी दिसतोय आपल्याला. सध्या तरी वातावरण एकदम साफ दिसतोय, तुम्ही समोर बघू शकता. पांढरे ढग दिसत आहेत, पण अचानक काळे ढग कधी येतील सांगू शकत नाही. मगापासून तसंच होतंय. थोडा रस्ता इथे खराब आपल्याला बघायला मिळतोय, म्हणजे भरपूर खड्डे आहेत रस्त्याला. आता चांगल्या रस्त्याला इथे सुरुवात झालेली आहे. जास्त काही आपल्याला खराब पॅच मिळाला नाही, एक थोडासाच खराब पॅच आपल्याला मागे मिळाला, अर्धा 1 किलोमीटरचा असेल. त्याच्यानंतर हा पण रस्ता अतिशय छान आहे सध्या तरी. या रस्त्यांवर वाहतूक कमी असल्यामुळे रस्त्यांची कंडिशन जशीच्या तशी आहे. बघू शकता अतिशय सुंदर असा निसर्ग. रोड बघू शकता तुम्ही समोर, अतिशय वळणांचा असा रोड आहे जिथून आपल्याला जायला लागणार आहे. आता मध्ये जनावर येतात की ज्यांच्यामुळे तुम्हाला कमी स्पीडमध्येच गाडी चालू लागते. शार्प टर्न आहेत. आता आम्ही घाट उतरलेलो आहोत आणि आता पुन्हा एकदा चढायचं आहे. अशी वेडी वाकडी वळणे तुम्ही बघू शकता. ते बघा तिकडे अतिशय सुंदर असा धबधबा तुम्ही इथे बघू शकता, ज्याच्यासाठी आम्ही आता थांबलो होतो. फोटो काढलेत, फोटो नंतर इंस्टाला दिसतीलच, त्यामुळे लाईव्ह अपडेटसाठी फॉलो करा इंस्टाला. इथे मी माझा ID मेन्शन करतो. इथं आता त्या काकांना विचारलं की मंदिर उघडं आहे की बंद आहे, तर त्याने सांगितलं की मंदिर सध्या उघडं आहे, म्हणजे दर्शन करायला मिळेल आम्हाला. इथनं जवळजवळ 15 किलोमीटरच्या अंतरावर आहे भीमाशंकर. लोकेशन अतिशय सुंदर आहे. नदी कुठली माहिती नाही, पण या एरियात बहुतेक तरी भीमा नदी आहे. बघू शकता पाणी अतिशय शांत असं आणि सुंदर असा वाहताना दिसत आहे आपल्याला. स्वच्छ आहे पाणी. जय महाराष्ट्र, जाऊ द्या फास्ट. ॲक्च्युली हा डायलॉग वंडरसेनचा आहे. त्यांचे मी व्हिडिओ बघत असतो, त्यांच्या व्हिडिओमध्ये डायलॉग असतो. तोच डायलॉग आम्ही मारत असतो, मी आणि माझी मुलगी शुभ्रा. सकाळी उठली नव्हती कारण मी 4:30 वाजता सकाळी उठलो होतो, त्यामुळे रात्रीच तिने मला राईडसाठी स्टॉपला केलं होतं. भीमाशंकरच्या जवळजवळ एक 10 किलोमीटरच्या अगोदर तिथे पोलिसांची नाकाबंदी चालू आहे. त्याच्यामुळं परमिशन नाही, मंदिर बंद आहे असं त्यांनी सांगितलं. थोडे नाराज होऊन आम्ही रिटर्न आता घराच्या दिशेने जात आहोत. मला तर वाटतं सध्या तरी कुठे राईड प्लॅन करणं चुकीचंच असेल, कारण प्रत्येक ठिकाणी गेलो तरी बंदी असतेच, मंदिर वगैरे उघडली नाहीत. त्यामुळे आता व्हिडिओ इथेच एंड करायला लागेल. जाऊ दे तरी पण डेस्टिनेशन में क्या रखा है, असली मजा तो जर्नी में है, असे बोलून व्हिडिओला करतो एंड. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. चला मिळूया आता पुढच्या राईडमध्ये. तोपर्यंत बाय बाय.